सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा 9955663655 आणि 9619581234। कुडाळ येथील महिला व बाल रुग्णालयातील 53 कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या नोकरीवर आणि वेतनावरील टांगती तलवार अखेर दूर झाली आहे। आमदार निलेश राणे यांच्या आक्रमक आणि थेट मंत्रालयातील पाठपुराव्याला मोठं यश आलं असून या 52 कर्मचाऱ्यांना अखेर मुदतवाढ मिळाली आहे। इतकंच नाही तर त्यांचे रखडलेले 36 लाख रुपयांचं वेतनही आता मिळणार आहे। कुडाळच्या महिला व बाल रुग्णालयातील 52 कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या निविदेची मुदत संपल्यामुळे मोठा पेच निर्माण झाला होता। गेल्या 3 महिन्यांपासून या कर्मचाऱ्यांचं तब्बल 36 लाख रुपयांचं वेतन प्रशासनानं रोखून धरलं होतं। नवीन नियुक्ती किंवा मुदतवाढ नसल्यानं ऐन पावसाळ्यात या कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली होती। आमदार निलेश राणे यांनी थेट मुंबईत चक्र फिरवली। त्यांनी राज्याचे सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आंबेडकर आणि आरोग्य सचिव ई रवींद्रन यांचं या गंभीर समस्येकडे लक्ष वेधलं। निलेश राणेंच्या या आक्रमक भूमिकेनंतर अखेर प्रशासनाला नमतं घ्यावं लागलं आणि 52 कर्मचाऱ्यांना सप्टेंबर महिन्यापर्यंत मुदतवाढ मंजूर करण्यात आली। कुडाळ इथं रुग्णालयातील सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आमदार निलेश राणे यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांचे जाहीर आभार मानलेत। यावेळी आमदार निलेश राणेंनी कर्मचाऱ्यांना आश्वस्त करताना सांगितलंय, भविष्यात कोणतीही अडचण आल्यास तुमचा भाऊ खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा राहील। आमदारांच्या आश्वासनामुळे गेल्या अनेक दिवसांपासून चिंतेत असलेले कर्मचारी आता पूर्णपणे निश्चिंत झाले।